वैजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत निर्मळ वस्ती पुरणगाव रोड डवाळा येथे दुचाकीला धक्का दिलेल्या हायवा ट्रकच्या काचा नागरिकांनी फोडल्या. ही घटना मंगळवारी घडली आहे. सुनील गायकवाड हे त्यांच्या दुचाकीने घराकडे जात असताना समृद्धी महामार्गाचं काम करणाऱ्या एका ट्रकचा त्यांना धक्का लागला. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र दुचाकीचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे संतप्त नागरिकांनी हायवा ट्रकच्या काचा फोडल्या आणि ट्रकच्या टायर आणि बॅटरीवर पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर उपनिरीक्षक एकनाथ पाटील मोईज बेक यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केल्याची माहिती पोलिसांनी दिली. शैलेंद्र खेरमोडे, MCN न्यूज, वैजापूर. वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेवर दरोडा टाकून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना